तर झालं असं की 15-20 दिवसापूर्वी आम्ही मित्र एका ट्रेकला गेलेलो आणि त्या ट्रेकचं लोकेशन मला माझ्या एका मित्रानं सांगितलं. त्यानं मला कॉल केला आणि तो मला म्हणाला, हॅलो बोल की. अरे तुझ्या भावा तुला एक लोकेशन सांगतो, रविवारी जाऊन येणार काय? कुठं? हा एक धबधबा. काय चेष्टा करलास काय? आता कुठं पाणी असते धबधब्याला? अरे खरं सांगालोय 12 महिने पाणी असते. नक्की नव? अरे नक्की जा, तुला तिथे भारी भारी शूट मिळतील तुझ्या व्हिडिओसाठी. बर चालते जाऊन येतो. आमचा मित्र एवढ्या कॉन्फिडेंटली या लोकेशन बद्दल सांगत होता की आम्हाला वाटलं आपण पण या लोकेशनला एकदा तरी भेट द्यायला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्या धबधब्याकडे निघालो. जवळजवळ 1.5 तासाच्या प्रवासानंतर ज्या गावात धबधबा आहे त्या गावात जाऊन आम्ही पोहोचलो. पण त्या गावात गेल्यावर आमच्या लक्षात आलं की इथे नेटवर्कच नाही आहे आणि त्यामुळे गुगल मॅप्स पण काम करायचं बंद झालं. माझा मॅप काहीतरी सांगा लागलाय. ओके कुठं जायचं? इकडं काय तिकडं? परत एकदा रिटर्न घ्यायला लागलाय. रस्ता चुकलाय तिसऱ्यांदा. 4 ते 5 वेळा रस्ता चुकल्यानंतर आम्ही आता बरोबर वाटेला लागलोय. अजून पण शंका आहे. मग आम्ही ठरवलं की तिथल्या लोकांची आपण मदत घेऊया आणि एका मुलाने आणि एका आजीने आम्हाला मदत केली. किती आहेस? ओके, इथे धबधबा कुठं आहे? हा ओके ओके इथं धबधबा असं जायचं आणि तिथं रस्ता आहे बघा. तिथे 50 आहे, 50 गाड्या लावा आणि चालत जायला पाहिजे. हा तिथं मोर असाच रस्ता करत आहे बघा खाली तिकडं कुंभार साहेबांच्या तिकडे. ओके. तर आजीने सांगितलं की एक मोठं फणसाचं झाड शोधा, तिथून तुम्हाला पायवाट सापडेल. शेवटी आम्हाला फणसाचं झाड सापडलं आणि आम्ही ट्रेकला सुरुवात केली. का गावकऱ्यांनी सांगितलं इकडं जायला. बघूया आता काय होते. जवळजवळ 1 तास ट्रेक केल्यानंतर आम्हाला धबधबा सापडला आणि तिथे गेल्यावर आम्ही त्या महाशयाला, म्हणजे ज्याने आम्हाला लोकेशन सांगितलेलं अशा आमच्या महाशय मित्राला भरपूर शिव्या दिल्या. भरपूर, कारण धबधब्याला पाणीच नव्हतं. पण आम्ही काय मूड ऑफ करून घेतला नाही. आम्ही ठरवलं आपण एवढ्या लांब आलोय तर इथला परिसर एक्सप्लोअर करूया आणि आम्ही 2 किलोमीटर परत जंगलात चालत गेलो. 2 किलोमीटर चालत गेल्यानंतर आम्हाला हा स्पॉट सापडला. धबधब्याला तर पाणी नव्हतं, पण एन्जॉय करायला आम्हाला स्पॉट भरपूर आहेत. नॅचरल स्विमिंग पूल. कुठे गेली? ही सगळी मजा मस्ती मी एका रीलद्वारे इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली आणि तो व्हिडिओ मी युट्यूबवर शॉर्ट म्हणून पण टाकला असेल. इथं लिंक येत असेल, ते तुम्ही बघू शकताय. उद्या आम्ही मित्र मिळून पुन्हा त्याच धबधब्याला चाललोय. आता पावसाळा सुरू झालाय, त्या भागात भरपूर पाऊस पडलाय असं मी ऐकलंय. त्यामुळे धबधब्याला नक्की पाणी असणार आहे. उद्या भरपूर मजा मस्ती आम्ही त्या धबधब्याजवळ जाऊन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. The next day. त्याच्यामुळे वेळ झालाय. ओके, नाही आईचा निरोप घेऊन आम्ही रसना कॉर्नरकडे निघालो. रसना कॉर्नरला माझे मित्र ऑलरेडी येऊन थांबले होते आणि तेथूनच आम्ही एकत्र पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार होतो. बोल की
आता म्हणजे ज्येष्ठ आम्ही लोकेशन फिरत्यापेक्षा आम्ही नाश्ता करतो. आम्ही सहा पूर्णापुरी 5 मिसळ आणि पोहे ऑर्डर दिल्या तरी आम्ही तुम्हाला दाखवतो खाताना. हर्ष मुदाळ तिट्ट्यावर नाश्ता केल्यानंतर आम्ही पुढील प्रवासाला लागलो. अशा प्रकारे मजा मस्तीत प्रवास करत करत आम्ही गारगोटीपासून 12 किलोमीटरवर असणाऱ्या फये या गावात जाऊन पोहोचलो. तर आम्ही आता आलोय फये या गावात फये आणि पाऊस होता वाटेत. आता इथे तरी काही पाऊस नाही आहे, वातावरण एकदम भारी झालंय, सगळी दुःख झाल्यात माग. एक नंबर आजचा व्हिडिओ, एक नंबर होणार आहे, एक नंबर शेवटपर्यंत बघा. हो जाऊ दे उतरू काय. चल चल चल. कोपऱ्यापर्यंत जायचं तुला मग काय सांगणार. धबधब्याच्या जवळ पोहोचल्यानंतर आम्ही गाड्या लावल्या व ट्रेकला सुरुवात केली. या भागात चांगलाच पाऊस होता, त्यामुळे सर्व परिसर हिरवाईने नटला होता. आम्ही आता धबधब्याकडे चाललोय. आमच्याबरोबर आता 10 ते 12 मित्र आहेत. मी एकदा येऊन गेलोय, त्यांना पण ते बघायचा होता स्पॉट कसा आहे. तर अशी ही निमुळती वाट आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून इथे येणार असाल तर फक्त सावकाश तुम्ही या वाटेवरून चाला. तर आता प्रॉब्लेम असा झालाय की आमचा रस्ता चुकलाय. मम्मी आणि आदित्य पुढं आलोय फक्त आता बघायला की आम्ही कुठं जायला पाहिजे. जंगलात आलोय पूर्ण. बाकीचे मेंबर तिथं बसल्यात सगळी. आता बघूया रस्ता सापडतोय काय. मागच्या वेळी जेव्हा आलेलं ते सगळं मोकळंच होतं, त्यामुळे लगेच सापडलेलं. तर आता पाऊस एवढा झाला की सगळं कुठली वाट कुठं जाते हेच कळणार. 5-6 पायवाट होत्या आणि त्यातल्या आम्ही एक कुठली तर चुकीची निवडल्या. त्यामुळे आम्हाला आता एवढी सगळी कसरत करायला लागलेली आहे. आता बघूया. पाण्याच्या तर आम्ही जवळ आहे, पण धबधबा कुठं आहे हे आम्हाला आता कळणार नाही. रस्ता चुकल्यानंतर आम्हाला परत बरोबर रस्ता सापडलाय. तर आम्ही जवळजवळ 1 किलोमीटर पुढे चालत गेलतो. एवढा पाऊस पडलाय की काय कळना जंगलात. हा पण या दगडामुळं लोकेशन लक्षात आलं. तर या धबधब्याची रील मी इंस्टाग्रामवर टाकली होती. त्यानंतर मला भरपूर लोकांनी प्रश्न विचारले की हा धबधबा नेमका कुठं आहे. तर मित्रांनो, हा आपला कोल्हापूर जिल्ह्यातीलच एक धबधबा आहे जो फारसा लोकांना माहीत नाही, अपरिचित आहे. आणि या धबधब्याचं नाव आहे तमाशाचा खडक धबधबा. तमाशाचा खडक बघून झाल्यानंतर आम्ही धबधब्याकडे निघालो. तमाशाचा खडक आणि धबधबा यामध्ये जवळजवळ 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. पुन्हा 15-20 मिनिटे चालत गेल्यानंतर आम्ही धबधब्याजवळ पोहोचलो. आता इथून पुढे मी काय बोलणार नाही, तुम्ही फक्त व्ह्यू बघा.
अशा पद्धतीने आमचा ट्रेक एकदम भारी झाला आहे. बघा तुम्ही व्हिडिओ कसा वाटतोय. आणि मी लोकेशन रिव्हील केलं नव्हतं कारण इथं भरपूर जण कचरा करतात, दारूच्या बाटल्या वगैरे टाकतात, चुली मांडतात, त्यामुळे असं सांगू वाटत नाही लोकेशन. जर तुम्ही इथे येणार असला तर असल्या गोष्टी काही करू नका. बाकी काय व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा. तर इथेच मी व्हिडिओ एंड करणार होतो, पण काही गोष्टी होत्या ज्या मी व्हिडिओत सांगू शकलो नाही. आणि आता एडिटिंग पूर्ण झाले त्यामुळे मी आधीमध्ये ते ॲड पण करू शकत नाही. त्यामुळे आता शेवटी बोलतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, तो म्हणजे या ठिकाणाला तमाशाचा खडक असं का म्हटलं जाते. तर इथले लोक आख्यायिका सांगतात, म्हणजे पूर्वीच्या काळात आजूबाजूचा परिसर खूपच घनदाट आहे, त्यामुळे लोक समूहानं इथे शेती करायचे. या भागात शेतीच्या राखणीसाठी लोक रात्री जमायचे. आणि जेव्हा तुम्ही तमाशाचा खडक बघता त्यावेळी तुमच्या लक्षात येतं की ते एक स्टेज असल्यासारखं वाटते आपल्याला. आणि या खडकाचा वापर लोक मनोरंजनासाठी करायचे. यावर त्यांचे लोकनृत्य व्हायचे, ज्याला भिवरी असं म्हणतात. आणि एके दिवशी हे लोकनृत्य सुरू असताना तेथे जमलेले सर्व गावकरी अचानक गायब झाले. तेव्हापासून या ठिकाणाला तमाशाचा खडक असं म्हटलं जाते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ट्रेकला सुरुवात करतोय तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला धबधबा बघायला मिळते. आणि तिथून पुढं जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर चालत गेल्यानंतर तमाशाचा खडक आहे. या धबधब्याची वाट लवकर लक्षात येत नाही, त्यामुळे हरवण्याचे चान्सेस जास्त आहेत. जर कोण माहितगार असेल किंवा ज्याला वाट माहिती आहे अशा व्यक्तीसोबतच तुम्ही येथे जा. मी अजून एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी पाय खूप घसरतात. आमचा एक मित्र खूप वाईट पडला. एकच शेवटची गोष्ट, या ठिकाणी कृपया कचरा करू नका. बाकी काही नाही. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. झालं, एवढंच बोलणार होतो. धन्यवाद. सिया, तू तुझ्या चॅनल साठी काय बोलणार आहेस? सबस्क्राईब टू माय चॅनल. नहीं